नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा कुर्ल्याचे ट्रॅप टाकू गेलोय. बघा, बघूया आता काय गावता काय. दोन टाकलंय, एक टाकलं, एक पुढे टाकलंय. आता बघूया काय गावात. आता टाकतलंय 20 मिनिटांनी उचलतलंय. बघूया मग काय गावता काय. एक जाकडे पुढे नेऊन टाकलंय, एक आता हय टाक. चला तर मित्रांनो, 20-25 मिनटं झाली आहेत. 20-25 मिनटं झाली. चला बघूया. मग अशी पिंजरं टाकलं इथं उचलून. थोडी ओळख कोण नाही, एकटंच आहे, त्यामुळे वारं पण भरपूर आहे. बघूया एक टाकलं होतो काय हा काय त्याच्यात. सोडून घेतोय. एक 2 3 6 वाजता बरेच 5-6 होतात. ते आता डब्यात ओतून घेते ते तुमका दाखवतोय बघा. असं एकट्यात भारी पडतं. आवाज बिवाज. कुर्ले गाव आता दुसऱ्या जाग्यात टाकून ठेवतोय. चला एकदा कुर्ले. नमस्कार मित्रांनो, चला तर दुपारी टाकून येईल ते पिंजरे पुन्हा एकदा उचलूया. बघूया काय गावता. दुपारी गावलेत कुर्ले, आता परत एकदा उचलून बघूया. श्रेयस होडी ओला होता, शिकता वाच ताकदीन जमणार नाही त्याका. मुला होता वाच शिकता. बरीच लांब होडी आणल्या ना, आता दमत येतो. जायत गेलंस. चल पुढे जाऊचा आता, टर्न वर जाऊचा. एक पिंजरा मागे एक आधी पुढचं जाणवतं.
चल वारो हा चल. आता मित्रांनो आता इलव पहिलं पिंजरं उचलून बघूया आता. हा सोडते. रशी धरून जाऊ हा. पिंजरं उचलू जाऊ तुका. घे बघूया वडून. हळूहळू घे हा. जमता. अरे वा 2 कुर्ले आहेत घे. अकडे घे पुढे घे. किती कुर्ले आहेत? 2 आहेत ना. 2 कुर्ले होते बघा. मस्त असं पकड बघूया असं. दोन आहेत ना. दोन कुर्ले गावले आहेत पहिल्या पिंजऱ्यात. आता पुढे जाऊन दुसरं बघूया. खाली ठेवतो नंतर काढूया त्याच्यातले हा. आणि बसतो आता. होडी वाचू मी होला होतोय. घामाघूम झालंस काय. चला तर दुसऱ्या पिंजऱ्याकडे जाऊया. एकात 2 गावले आहेत. काय मस्त गावलेलं याच्यात. आता एक उचललं हे बघा. 2 गावले आहेत. आता दुसरं उचलून बघूया. होडी चालवून दमलो. घाम इलो त्या का. पाण्याचा लोट पण लागलो आवाज. दुसरं उचलून बघूया काय गावतात. हा समोर रशी दिसता ना. हा ती आता सोडलं तशीच सोडायची आधी हा रशी. सारखं घ्या. त्यात काय काय नाही. एकातच गावले मग. सकाळी बरे गावले. 2 तरी गावले ना. ओके ओके. आता घरी जाऊन बांधूया ते कुर्ले. सकाळचे पण बांधायचे आहेत. बांधतात कसे ते पण दाखवतंय. तर मित्रांनो आता घराकडे जाऊ. आता जरा बांधण घेतोय कुर्ले होते सकाळचे आणि आताचे 2 गावले ते. सकाळचे 5-6 गावले ते बघितलं तर जरा बांधण घेतोय. बांधले की बरे राहतो ते. नाही तर खातलं एकामेकाला. जरा बांधण घेऊया. बांधले की जरा बरे पडते. हो
सगळे बांधून घेतले. हे सकाळचे असत. मित्रांनो शेवटची बांधते आता. अजून एक ते बांधले की झाले बांधण. काही नाही होते. सकाळचे 6 आणि आताचे 2 8. हे तर होते. घालून घेऊन तर मग झाले बघा बांधण. त्या दिवसात इतके गावले. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.